Hello everyone, we have started for the immunity and the immunological product chapter. So in first lecture we studied what is meant by immunity, which are the different mechanisms of immunity or the immune system of the body, and which are the different types of immunities. So immunity is the power of the body to resist the effects of the invasion of microorganism in body of the human is called as immunity, or it is the power of the body to resist the effect of the invasion of microorganism. So there are different types of immunities, that is natural immunity and the acquired immunity. That we have studied in the previous lecture. So now we will start for the immunological products. Okay, which are the different products are prepared to improve the immunity of the human. Okay, so kasha prakare biological products kiwa immunological product tayar kele jatat ani te kasha prakare aplya body chi immunity बूस्ट करतात किंवा ते कसे यूजफुल असतात ते आपण बघूया. सो इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट आर द प्रिपरेशन्स विच आर मीन्ड फॉर द प्रिव्हेंशन ऑफ डिसीजेस सच एज वॅक्सिन्स ऑर फॉर द ट्रीटमेंट ऑफ डिसीजेस सच एज अँटीटॉक्झिंग अँड द अँटीसिरम ऑर फॉर द डायग्नॉस्टिक पर्पजेस फॉर एक्झाम्पल बॅक्टेरियल टॉक्झिन अँड दीज आर द बायोलॉजिकल प्रोडक्ट अँड आर प्रोटीनियस इन नेचर एक्सेप्ट पोलिओमायलिटिस वॅक्सिन. सो इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट हे प्रिपरेशन्स आहेत. आयदर आपण इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स हे डिसीज प्रिव्हेंट करण्यासाठी देऊ शकतो, डिसीजचं ट्रीटमेंट किंवा क्युअर करण्यासाठी देऊ शकतो, किंवा डिसीजचं डायग्नॉसिस करण्यासाठी देऊ शकतो. सो फर्स्ट आहे प्रिव्हेंशन ऑफ डिसीज. डिसीज आपल्याला होऊ नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून डिफरंट वॅक्सिन्स आपल्याला दिले जातात. सो व्हेन वी टेक दॅट वॅक्सिन the antibodies get produced in our body. Okay, vaccine dilyanantar tya disease cha against aplya body madhe antibodies tayar kela jatat. Again, some biological products or the immunological product can be given for the treatment of disease. Okay, ekada disease jhalyanantar kiwa ekada infection jhalyanantar directly aplyala antitoxin kiwa antiserum antibodies dilya jatat to boost the immunity of the patient to cure the particular infection or the disease. Then next आहे diagnostic purpose. एखादा disease झाला आहे की नाही हे check करण्यासाठी किंवा diagnose करण्यासाठी certain immunological products दिले जातात. For example, bacterial toxins. Okay, आणि त्यानुसार कोणती reaction मिळते त्यावरून disease झाला आहे की नाही हे check केलं जातं. सो ट्युबरक्युलिन टेस्ट असेल किंवा शीक टेस्ट असेल याच्यामध्ये बॅक्टेरियल टॉक्सिन यूज करून पर्टिक्युलर डिसीज झाला आहे का हे डायग्नॉस केलं जातं. ओके, अँड ऑल दीज बायोलॉजिकल प्रोडक्ट्स, ऑल दीज आर आयदर बायोलॉजिकल प्रोडक्ट्स ऑर द प्रोटीनियस इन नेचर. और इन केस ऑफ पोलिओ वॅक्सिन दॅट इज पोलिओ मायलिटिस वॅक्सिन इट इज अ अटेन्युएटेड फॉर्म ऑफ द पोलिओ व्हायरस. So almost all the immunological preparations are administered by the parenteral route except poliomyelitis vaccine, which is administered by the oral route, and this is due to the fact that the immunological preparations become inactive when administered by the oral route. So generally most of the immunological products ahet te parenteral route manje injection through dile jatat. पण पोलिओमायलिटिस पोलिओ वॅक्सिन तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की जे ओरल रूटने दिलं जातं. सो अदर जे काही आहेत पॅरेंटल रूटने का दिले जातात, कारण ते वॅक्सिन जर का आपण ओरल रूटने घेतले तर त्यांचं स्टमकमध्ये डिग्रेडेशन होऊ शकतं. सो ते होऊ नये यासाठी मोस्ट ऑफ द वॅक्सिन हे पॅरेंटल रूटने दिलं जातं. फक्त पोलिओ वॅक्सिन हे जे आहे फक्त ओरल रूटने दिलं जातं. अगेन नेक्स्ट वन इज द स्टोरेज ऑफ इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स. The immunological products lose their potency on the storage. So the preservation of the potency of immunological products involves maintaining the viability of the living cell
or preventing the denaturation of the protein that is antigen or the antibodies. So हे सर्व जे काही बायोलॉजिकल प्रोडक्ट्स आहेत ते आयदर ॲटिन्युएटेड फॉर्म्स ऑफ व्हायरसेस किंवा बॅक्टेरिया असू शकतात किंवा त्यांचे टॉक्झाइड असू शकतात, सिरम असू शकतात. ओके, सो त्यांची पोटेन्सी किंवा अँटीजेनिक प्रॉपर्टी प्रिझर्व करण्यासाठी त्यांना प्रॉपरली स्टोअर करणं गरजेचं आहे, अदरवाईज त्यांचं डिनॅच्युरेशन होऊ शकतं. ओके, सो द रिडक्शन इन पोटेन्सी इज ड्यू टू द केमिकल चेंजेस विच आर डायरेक्टली प्रपोर्शनल टू द टेम्परेचर ऑफ स्टोरेज. जर का आपण डिफरंट टेम्परेचरला त्यांना स्टोअर केलं तर त्याच्यामध्ये त्यांचं डिनॅच्युरेशन होऊ शकतं, डिकम्पोजिशन होऊ शकतं, किंवा त्यामध्ये सर्टन केमिकल चेंजेस होऊन त्यांचं पोटेन्सी कमी होऊ शकते. सो हे होऊ नये यासाठी आपल्याला ॲक्युरेट टेम्परेचरला त्यांना प्रिझर्व करावं लागतं किंवा स्टोअर करावं लागतं. सो ऑल द इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स आर रिक्वायर्ड टू बी स्टोअर बिलो द रूम टेम्परेचर अँड इट इज डिझायरेबल दॅट ऑल इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट शूड बी स्टोअर इन अ रेफ्रिजरेटर टू एन्श्युअर अ रिझनेबल लाईफ. जनरली सर्वच इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट जे आहेत ते रूम टेम्परेचरपेक्षा कमी टेम्परेचरला प्रिझर्व केले जातात किंवा फ्रीजमध्ये त्यांना प्रिझर्व केले जातात. सो द मेजॉरिटी ऑफ इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स दॅट इज बॅक्टेरियल वॅक्सिन, बॅक्टेरियल टॉक्झाइड अँड द अँटीटॉक्झिन शूड बी स्टोअर इन अ डार्क टेम्परेचर बिटवीन 2 degrees अँड 8 degrees Celsius. सो आपण नॉर्मल फ्रीजमध्ये हे स्टोअर करू शकतो. द व्हायरल वॅक्सिन्स सच अज स्मॉलपॉक्स अँड द ओरल पोलिओमायलिटीज आर मोर स्टेबल ॲट ऑर बिलो देअर फ्रीझिंग पॉईंट. सो द बॅक्टेरियल वॅक्सिन अँड द अँटीटॉक्झिन गेट डिटेरिओरेटेड इफ दे आर अलाउड टू फ्रीज. सो अगेन त्यांना आपण डीप फ्रीजमध्ये सुद्धा सेव्ह स्टोअर करायचं नाही आहे, जस्ट नॉर्मल 2 degrees to 8 degrees Celsiusला त्यांना आपण स्टोअर करू शकतो. देन द रिक्वायर्ड स्टोरेज कंडिशन्स आर ऑलवेज मेन्शन ऑन द लेबल फिक्स ऑन द कंटेनर ऑफ द इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट टू मेंटेन द पोटेन्सी ऑफ दिस प्रोडक्ट. दिस इन्स्ट्रक्शन मस्ट बी फॉलोड. सो ज्या काही स्टोरेज कंडिशन डिफरंट वॅक्सिनसाठी असतील त्याच्यानुसार त्यांना लेबलिंग इन्स्ट्रक्शननुसार त्यांना स्ट्रिक्टली आपल्याला स्टोअर करावं लागतं. देन लाईट युजली ॲक्सिलरेट द डिकम्पोजिशन ऑफ इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट सो दे मस्ट बी प्रोटेक्टेड फ्रॉम इट. अगेन द लाईट रेजिस्टंट ग्लास कंटेनर्स आर नॉट रिकमेंडेड फॉर स्टोरेज ऑफ इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट बिकॉज इन दॅट केस इट बिकम डिफिकल्ट टू डिटेक्ट द चेंजेस इन द प्रोडक्ट. सो जनरली जे काही सर्व इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स आहेत, वॅक्सिन्स आहेत, ते प्रॉपर टेम्परेचर कंडिशनला स्टोअर करावे लागतात. अगेन त्यांना लाईटपासूनसुद्धा प्रोटेक्ट करावं लागतं. जर का त्यांना आपण डिरेक्टली लाईटच्या एक्सपोजरमध्ये ठेवलं तर प्रोडक्टमध्ये काही हार्मफुल चेंजेस होऊ शकतात. अगेन आपण पाहिलं आहे टू प्रोटेक्ट द हार्मफुल इफेक्ट ऑफ लाईट वी आर पॅकेजिंग अवर प्रोडक्ट इन अ आंबट कलर ग्लास बॉटल्स. ओके, पण इथे आपण आंबट कलर ग्लास बॉटल यूज करू शकणार नाही आहे कारण त्या प्रोडक्टमध्ये काही चेंजेस झालेले असतील ते आपण युजली त्यांना ऑब्झर्व करू शकणार नाही. सो स्ट्रिक्टली आपण त्यांना ट्रान्सपरंट ग्लास बॉटलमध्येच स्टोअर करतो किंवा पॅक करतो आहे, बट त्यांना आपण लाईटपासूनसुद्धा प्रोटेक्ट केलं पाहिजे. द नेक्स्ट वन इज द क्लासिफिकेशन ऑफ इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स. सो डिपेंडिंग ऑन द कंपोजिशन देर आर द इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स आर क्लासिफाईड इन द 3 main categories. The immunological product can be classified into 3 categories on the basis of their use. First one is the immunological product for the active immunization. Okay, all of you know the active immunization. Active immunization means what? जेव्हा एखादा immunological product आपल्याला दिला जातो त्यानंतर त्याच्या अगेन्स्ट आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज तयार केल्या जातात, याला ॲक्टिव इम्युनायझेशन असं म्हटलं जातं. सो द बायोलॉजिकल प्रोडक्ट्स लाईक बॅक्टेरियल वॅक्सिन, देन व्हायरल अँड द रिकेट्शियल वॅक्सिन अँड द टॉक्झाइड्स, दीज आर गिवन फॉर द ॲक्टिव इम्युनायझेशन. हे वॅक्सिन दिल्यानंतर आपल्याला आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज तयार केल्या जातात त्या पर्टिक्युलर डिसीजच्या अगेन्स्ट. देन नेक्स्ट टाईप आहे, सेकंड टाईप इज द इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट फॉर द पॅसिव इम्युनायझेशन. सो ऑल ऑफ यू नो द पॅसिव इम्युनायझेशन मीन्स वॉट? डिरेक्टली वी आर गिविंग द antibodies or the antitoxins. Okay,
सो पॅसिव इम्युनायझेशनमध्ये आपल्याला डिरेक्टली अँटीबॉडीज आपल्या बॉडीमध्ये दिल्या जातात. सो इट इन्क्लूड्स द प्रिपरेशन कंटेनिंग द अँटीटॉक्झिन अँड द अँटीसिरम टू प्रोड्यूस द पॅसिव इम्युनिटी इन द ह्युमन बीइंग. देन नेक्स्ट टाईप आहे इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट ॲज अ डायग्नॉस्टिक एजंट. सो दीज आर प्रिपरेशन्स कंटेनिंग द टॉक्झिन ऑर द प्रिपरेशन यूज फॉर द ट्युबरक्युलिन अँड द शीक टेस्ट. सो असे काही इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट आहेत की जे आपल्याला डिसीज डायग्नोज करण्यासाठी यूज केले जातात. सो टीबी डायग्नोज करण्यासाठी आपल्याला ट्युबरक्युलिन टेस्ट केली जाते. सो इथे आपण डिफरंट टॉक्झिन्स किंवा डिफरंट प्रिपरेशन्स यूज करतो फॉर डुईंग द सच डायग्नॉस्टिक टेस्ट. द नेक्स्ट वन इज द क्लासिफिकेशन ऑफ द इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट. अगेन ज्या काही मेन तुम्हाला तीन कॅटेगरीज सांगितल्या फॉर ॲक्टिव इम्युनायझेशन, फॉर पॅसिव इम्युनायझेशन अँड द ॲज अ डायग्नॉस्टिक एजंट. सो फर्स्ट आहे फॉर द ॲक्टिव इम्युनायझेशन. अगेन इट इज क्लासिफाईड इन द थ्री कॅटेगरीज, दॅट इज बॅक्टेरियल वॅक्सिन. ओके, जे काही बॅक्टेरियल डिसीज आहेत किंवा जे डिसीज आपल्याला बॅक्टेरियापासून होतात त्यांच्यासाठी बॅक्टेरियल वॅक्सिन दिलं जातात किंवा बॅक्टेरियापासून ते वॅक्सिन तयार केलेले असतात. बॅक्टेरियल वॅक्सिन आर द BCG वॅक्सिन, दॅट इज बॅसिलस कॅलमेट ग्युरिन वॅक्सिन. देन नेक्स्ट आहे कॉलरा वॅक्सिन. देन नेक्स्ट वन इज द पर्ट्युसस वॅक्सिन. देन आहे टायफॉइड वॅक्सिन. ओके, दीज ऑल आर द बॅक्टेरियल डिसीजेस. सो BCG वॅक्सिन इज गिवन टू प्रिवेंट द ऑर टू प्रोटेक्ट अगेन्स्ट द ट्युबरक्युलोसिस. देन कॉलरा वॅक्सिन इज गिवन टू गिव प्रोटेक्शन अगेन्स्ट द कॉलरा. देन पर्ट्युसस गिवन पर्ट्युसस वॅक्सिन, टायफॉइड वॅक्सिन. देन नेक्स्ट क्लास इज द व्हायरल अँड द रिकेट्शियल वॅक्सिन विच आर प्रिपेअर्ड फ्रॉम द व्हायरसेस. दीज आर द स्मॉलपॉक्स वॅक्सिन, देन येलो फिअर वॅक्सिन, देन मिसल्स वॅक्सिन, देन पोलिओमायलिटिस वॅक्सिन, रेबीज वॅक्सिन अँड द टायफॉइड वॅक्सिन. The next one are the preparation containing toxoids. These are the diphtheria toxoid, then tetanus toxoid, then diphtheria and the tetanus vaccine, then diphtheria, tetanus and the pertussis vaccine. Okay, then for passive immunization, antitoxins are given, that is diphtheria antitoxin, tetanus antitoxin, then gas gangrene antitoxin. Then antiviral serum, that is rabies antiserum. Okay, so rabies vaccine doni type se ahet, active sudha ahet ani passive sudha ahet. Rabies vaicha adhi pan devu shakto kiva rabies jhalyanantar sudha apan passive immunization karu shakto. Then antibacterial serums are there. Then immuno blood derivatives like human normal immunoglobulin, then dried human normal immunoglobulin, these antibodies can be given to the person. Then as a diagnostic agent, that is for the chic taste toxin, then old tuberculin PPB. Okay, so these are the classifications of the immunological product. So tumhala yachyavarti multiple choice questions madhe vicharle jau shaktat, kashay type cha question tumhala ithe vicharla jau shakto. Okay, so ha chart tumhala correctly mahiti pahije kontya type che vaccine kashyasathi dile jatat. So immunological product for the active immunization, first one is the bacterial vaccine. So vaccines are the preparations containing the antigen which stimulate the body to produce the antibodies. So these antibodies make the person or the animal immune to that disease for which the vaccine is given. Okay, so vaccine hai kaya hai? Vaccine hai ase preparations ahet which contain the antigen. Ki jyanchyamadhye antigen present astat. So jeva hai vaccine dilo jata teva आपली बॉडी अँटीबॉडीज प्रोड्यूस करते. अगेन दीज अँटीबॉडीज मेक अ पर्सन ऑर अॅनिमल इम्युन टू दॅट डिसीज फॉर विच द वॅक्सिन इज गिवन. सो ज्या डिसीजसाठी वॅक्सिन दिलेलं आहे त्या डिसीजच्या अगेन्स्ट आपल्या बॉडीमध्ये इम्युनिटी तयार होते किंवा अँटीबॉडीज तयार होतात.
सो जेव्हा ॲक्च्युली जर का आपल्याला त्याचं इन्फेक्शन झालं तर इझिली आपण त्या डिसीजच्या अगेन्स्ट आपल्या बॉडीला प्रोटेक्ट करू शकतो. सो बॅक्टेरियल वॅक्सिन आर आयदर स्टराईल सस्पेन्शन ऑफ द लाईव ऑर द किल्ड बॅक्टेरिया ऑर अ स्टराईल एक्स्ट्रॅक्ट ऑफ द डेरिवेटिव्ज ऑफ द बॅक्टेरिया. सो बॅक्टेरियल वॅक्सिन हे काय आहेत? विच मे बी आयदर लाईव ऑर द किल्ड बॅक्टेरिया ऑर अ स्टराईल एक्स्ट्रॅक्ट ऑफ द बॅक्टेरियल डेरिवेटिव्ज. त्यामध्ये लाईव किंवा किल्ड बॅक्टेरियाज असू शकतात, फक्त त्यांच्या अँटीजेनिक प्रॉपर्टीज प्रिझर्व केल्या जातात, फक्त त्यांच्या पॅथोजेनिसिटी जी काही आहे किंवा डिसीज प्रोड्युसिंग कपॅसिटी ती कम्प्लिटली काढून टाकली जाते किंवा विदाउट एनी पॅथोजेनिक ॲक्टिव्हिटी दे ओनली कंटेन द अँटीजेनिक कपॅसिटी. सो दे मे बी अ सिम्पल वॅक्सिन प्रिपेअर्ड फ्रॉम वन स्पेसिस ऑर मे बी मिक्स वॅक्सिन प्रिपेअर्ड बाय मिक्सिंग टू ऑर मोर सिम्पल वॅक्सिन फ्रॉम डिफरंट स्पेसिस ऑर द व्हरायटीज. आयदर सिंगल बॅक्टेरियापासून किंवा त्या डिसीजच्या डिफरंट स्ट्रेनचे बॅक्टेरिया जे काही आहेत. सो आपण ऐकतो की कोरोनाची नवीन नवीन स्ट्रेन्स तयार होतात. सो असेच प्रत्येक डिसीजचे एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रेन असू शकतात. सो वॅक्सिन तयार करत असताना आपण आयदर सिंगल बॅक्टेरियापासून तयार करू शकतो किंवा डिफरंट स्ट्रेनचे बॅक्टेरिया यूज करून त्यापासूनसुद्धा मिक्स वॅक्सिन तयार करू शकतो. सो बॅक्टेरियल वॅक्सिन मे बी प्रिपेअर्ड फ्रॉम कल्चर ग्रोन ऑन अ सुटेबल सॉलिड ऑर अ लिक्विड मीडिया. द बॅक्टेरिया आर देन सस्पेंडेड इन नॉर्मल सलाइन सोल्यूशन ऑर फ्रीज ड्राईड. सो वॅक्सिन कंटेनिंग लाईव बॅक्टेरिया मे बी प्रिपेअर्ड फ्रॉम द स्ट्रेन्स विच आर अवायरुलंट फॉर अ मॅन बट विच कॅन स्टिम्युलेट द प्रोडक्शन ऑफ बॉडीज अँटीबॉडीज ॲक्टिव्ह अगेन्स्ट द पॅथोजेनिक स्ट्रेन ऑफ द सेम स्पेसिस. सो बॅक्टेरियल वॅक्सिन जे आहेत ते लॅबोरेटरीमध्ये कल्चर्सवरती ग्रो केले जातात, ओके, किंवा त्याचे डिफरंट कल्चर्स ग्रो केले जातात आयदर ऑन अ सॉलिड किंवा लिक्विड मीडिया, अगार किंवा या मीडियाजवरती कल्चर ग्रो केले जातात बॅक्टेरियांचे, आणि ते बॅक्टेरिया नॉर्मल सलाईन सोल्युशनमध्ये सस्पेंड केले जातात आणि फ्रीज ड्राईंग केलं जातं त्याचं. सो वॅक्सिन कंटेनिंग द लाईव बॅक्टेरिया मे बी प्रिपेअर्ड फ्रॉम द स्ट्रेन्स विच आर अवायरुलंट फॉर अ मॅन बट विच कॅन स्टिम्युलेट अ प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडी अगेन्स्ट अ पॅथोजेनिक स्ट्रेन ऑफ द सेम स्पेसिस. सो बॅक्टेरियाच्या ज्या काही डिफरंट स्ट्रेन्स असतील सेम डिसीजच्या, त्यातली जी अवायरुलंट स्ट्रेन असेल किंवा जी स्ट्रेन कोणताही पॅथोजेनिक इफेक्ट करत नाही आहे अशा स्ट्रेनपासून आपण वॅक्सिन तयार करू शकतो. सो त्या वॅक्सिनमध्ये अँटीबॉडीज तयार करण्याची कपॅसिटी असते पण ते कोणतंही डिसीज ह्युमनमध्ये प्रोड्यूस करू शकत नाही. सो द बॅक्टेरियल वॅक्सिन मस्ट बी फ्री फ्रॉम एनी सबस्टन्स नोन टू कॉज द टॉक्झिक ॲलर्जिक ऑर अदर अनडिझायरेबल इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन इन मॅन, फॉर एक्झाम्पल BCG वॅक्सिन. सो हे वॅक्सिन पूर्णपणे कोणत्याही अदर सबस्टन्सेसपासून फ्री असले पाहिजेत किंवा कोणताही अदर सबस्टन्स त्यामध्ये अब्सेंट असला पाहिजे, ओके, विच मे कॉजेस द टॉक्झिक ॲलर्जिक ऑर द अनडिझायरेबल इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन. सो वॅक्सिन कंटेनिंग द किल्ड ऑर्गॅनिझम मे बी प्रिपेअर्ड बाय किलिंग द ऑर्गॅनिझम बाय केमिकल ऑर फिजिकल मीन्स प्रोव्हाइडेड द अँटीजेनिक पोटेन्सी ऑफ द वॅक्सिन इज प्रिझर्व. फॉर एक्झाम्पल द कोलरा वॅक्सिन, पर्ट्युसिस वॅक्सिन अँड द टायफॉइड वॅक्सिन, ओके. अगेन आपण किल्ड ऑर्गॅनिझमपासून सुद्धा वॅक्सिन तयार करू शकतो. सो त्या ऑर्गॅनिझम्सना आपण फिजिकली किंवा केमिकली किल करायचं आहे, फक्त त्यांच्या ज्या काही अँटीजेनिक प्रॉपर्टीज आहेत त्या आपल्याला प्रिझर्व कराव्या लागतात जेणेकरून त्यांच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार होतील. सो अँटीजेनिक प्रॉपर्टी मीन्स वॉट? अँटीजेनिक प्रॉपर्टी म्हणजे त्या बॅक्टेरिया किंवा व्हायरसच्या बॉडीवरती असे काही प्रोटीन म्हणा किंवा अदर काही स्ट्रक्चर असतात की ज्यांच्या अगेन्स्ट आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज प्रोड्यूस केल्या जातात. सो त्यांना आपण अँटीजेनिक प्रॉपर्टीज ऑफ दॅट पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम असं म्हणतो. सो प्रत्येक वॅक्सिनला अँटीजेनिक प्रॉपर्टी असली पाहिजे, फक्त त्यांचं व्हायरुलन्स जो आहे किंवा पॅथोजेनिक प्रॉपर्टीज किंवा डिसीज प्रोड्युसिंग कपॅसिटी ह्या
पूर्णपणे काढून टाकल्या जातात, फक्त त्यांच्या अँटीजेनिक प्रॉपर्टी ह्या प्रिझर्व केल्या जातात, जेणेकरून असे वॅक्सिन घेतल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये त्या डिसीजच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार होऊ शकतात. सो हिअर वन एक्झाम्पल ऑफ द बीसीजी वॅक्सिन, दॅट इज बॅसिलस कॅलमेटग्युरिन, अ वॅक्सिन गिवन टू प्रोटेक्ट अवर बॉडी अगेन्स्ट द ट्युबरक्युलोसिस. सो ऑल ऑफ यू नो द ट्युबरक्युलोसिस डिसीज. सो इट इज अ फ्रीज ड्राईड वॅक्सिन. सो बीसीजी वॅक्सिन इज इन द फॉर्म ऑफ व्हाईट पेलेट विच व्हेन रिकॉन्स्टिट्युटेड इल्ड्स अँड ओपालेसन सस्पेन्शन. सो बीसीजी वॅक्सिन हे जनरली व्हाईट पेलेट फॉर्ममध्ये, ड्राईड फॉर्ममध्ये तयार केलं जातं. सो पेशंटला द्यायच्या आधी ते स्टराईल वॉटर फॉर इंजेक्शनमध्ये त्याचं रिकॉन्स्टिट्युशन केलं जातं, किंवा त्याचं कन्वर्जन सोल्युशन फॉर्ममध्ये केलं जातं आणि ते आपल्या बॉडीमध्ये इमिजिएटली इंजेक्ट केलं जातं. सो हे व्हाईट पेलेट किंवा पावडर कशी तयार केली जाते, बाय फ्रीज ड्राईंग प्रोसेस. सो फ्रीज ड्राईंग आपण पाहिलेलं आहे ड्राईंग चॅप्टरमध्ये. अगेन इट इज अ फ्रीज ड्राईड प्रिपरेशन कंटेनिंग अ लाईव्ह कल्चर ऑफ द सेल ऑफ द बॅसिलस ऑफ द कॅलमेट अँड द ग्युरिन स्ट्रेन ऑफ द मायकोबॅक्टेरियन ट्युबरक्युलोसिस. जो काही मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस आहे, हे बॅसिलाय टाईपचे बॅक्टेरियाज आहेत. बॅसिलाय मीन्स वॉट? ओके, बॅसिलस मीन्स इट इज अ रॉड शेप बॅक्टेरियाज. आणि या बॅक्टेरियाच्या कॅलमेट आणि ग्युरिन हे जे दोन स्ट्रेन आहेत, त्या स्ट्रेनपासून हे वॅक्सिन तयार केलं जातं. सो इट दिस वॅक्सिन कंटेन द टू स्ट्रेन्स, दॅट इज कॅलमेट अँड ग्युरिन, or the two live strains of these bacillus bacterias. So mycobacterium tuberculi ya bacteria che don strain use karun apan ithe live culture tayar karto hai. So apan preparation method baghuya. First, the bacilli are grow on a suitable culture media until 1 mg when placed out on a suitable solid culture media shows not less than 20 million colonies. And the growth period should not be more than 14 days in any case. So तुम्ही मायक्रोबायोलॉजीमध्ये स्टडी केलं असाल कल्चर मीडिया म्हणजे काय, किंवा कशाप्रकारे कल्चर्स तयार केले जातात, बॅक्टेरिया कसे ग्रो केले जातात, कोणते कोणते डिफरंट कल्चर मीडियाज यूज केले जातात. ओके, सो इथे काय केलं जातं, मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलायचे कॅलमेट आणि ग्युरिन स्ट्रेनचे बॅसिलाय जे आहेत ते कल्चर मीडियावरती ग्रो केले जातात. सो इनिशियली 1 mg बॅसिलाय सुटेबल सॉलिड कल्चरवरती इनॉग्युलेट केले जातात. त्यांचे 1 mg 20 million कॉलनीज तयार होईपर्यंत आपण त्यांना इन्क्युबेट करतो आहे. जनरली त्यांना आपण 14 डेजसाठी इन्क्युबेट करू शकतो. ओके, अगेन आफ्टर अ सुटेबल ग्रोथ दे आर सेपरेटेड बाय फिल्ट्रेशन in the form of a cake then suitable colonies tayar zalyanantar aplyala tatcha filtration karaycha aahe then the cake is homogenized in a grinding flask and suspended in a suitable sterile liquid medium designed to preserve the antigenicity and the viability of the vaccine. सो फिल्ट्रेशन केल्यानंतर जे काही आपल्याला फिल्टर्ड केक मिळतो आहे, म्हणजेच फिल्टर मीडियाच्यावरती जो काही केक राहतो आहे, त्या केकमध्ये आपले बॅसिलाय प्रेझेंट असतात. ओके, सो आफ्टर डुईंग फिल्ट्रेशन फिल्टर केक जो राहतो आहे त्याच्यामध्ये बॅसिलाय प्रेझेंट आहेत. तो केक आपण सुटेबल ग्राइंडिंग फ्लास्कमध्ये स्टराईल लिक्विड मीडियामध्ये सस्पेंड करायचं आहे आणि त्याचं होमोजिनायझेशन करायचं आहे, म्हणजेच काय, प्रॉपरली त्याला मिक्स करायचं आहे लिक्विड मीडियममध्ये. अगेन द सस्पेन्शन इज ट्रान्सफर इन टू अ फायनल स्टराईल कंटेनर अँड फ्रीज ड्राईड. त्यानंतर ते जे काही सस्पेन्शन फॉर्म होईल ते आपल्याला सुटेबल वायल्समध्ये फिल करायचं आहे आणि त्याचं फ्रीज ड्राईंग करायचं आहे टू गेट अ ड्राईड पावडर. अगेन द सस्पेन्शन इज ट्रान्सफर इन टू द फायनल स्टराईल कंटेनर अँड फ्रीज ड्राईड. Then containers are sealed so as to prevent contamination or the deterioration of the vaccine and the vaccine contains the no antimicrobial agent. Okay,
सो डिरेक्टली आपण त्यांना फायनल कंटेनरमध्ये फिल करून सील करायचं आहे आणि त्यांचं फ्रीज ड्राइंग करायचं आहे. यामध्ये कोणताही अँटी मायक्रोबियल एजंट ॲड करावा लागत नाही आहे. ओके, अगेन त्याचं कंटॅमिनेशन होऊ नये यासाठी प्रॉपरली आपल्याला त्याला सील करायचं आहे फायनल कंटेनर्समध्ये. द नेक्स्ट वन इज द स्टोरेज ऑफ दिस वॅक्सिन. स्टोर इन अ हर्मॅटिकली सील्ड लाईट रेझिस्टंट ग्लास कंटेनर ॲट अ टेम्परेचर बिटवीन 2 degrees and 8 degrees Celsius. ओके, हर्मॅटिकली सील्ड म्हणजे आपण ॲम्प्युलमध्ये त्यांना सील करू शकतो. ओके, जे काही इंजेक्शनसाठी आपण ॲम्प्युल्स यूज करतो त्यामध्ये यांना फिल करायचं आहे आणि सील करायचं आहे प्रॉपरली. द रिकॉन्स्टिट्युटेड वॅक्सिन शूड बी यूज इमिजिएटली आफ्टर इट्स प्रिपरेशन. सो जेव्हा आपण त्याचं रिकॉन्स्टिट्युशन करतो म्हणजेच डायल्युशन करतो विथ अ स्टराईल वॉटर फॉर इंजेक्शन, डायल्युशन केल्यानंतर इमिजिएटली त्याला आपण पेशंटना इंजेक्ट करायचं आहे. सो यूजेस आर द BCG वॅक्सिन, दॅट इज बॅसिलस कॅलमेटग्युरिन वॅक्सिन, इज यूज ॲज अन इम्युनायझिंग एजंट विच प्रोव्हाइड्स प्रोटेक्शन अगेन्स्ट द ट्युबरक्युलॉसिस अँड डोस ऑफ दिस वॅक्सिन इज फॉर द प्रोपालॅक्टिक यूज 0.1 ml ॲज अ सिंगल डोस बाय द इंट्राक्युटानियस इंजेक्शन. प्रोफिलॅक्टिक मीन्स ॲज अ प्रिव्हेंटिव्ह मेजर 0.1 ml इंट्राक्युटेनियसली आपल्याला हे इंजेक्ट करायचं आहे. ओके, सो दिस इज अबाउट द BCG वॅक्सिन. सो आय विल प्रोवाइड यू द PDF नोट्स फॉर प्रिपरेशन्स ऑफ अदर वॅक्सिन्स ऑल्सो. सो गो थ्रू दॅट, सिम्पल प्रोसिजर्स आर देअर. सो रिमेंबर विच टाईप ऑफ वॅक्सिन इज यूज अगेन्स्ट विच टाईप ऑफ डिसीज. कोणतं वॅक्सिन कोणत्या डिसीजसाठी दिलं जातं, त्याचा डोस काय आहे हे तुम्हाला बुकमध्ये दिलेलं आहे. सो तुम्ही जस्ट रीड केलं तरी तुम्हाला ते होऊ शकतं. यावरती मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. स्टोरेज कंडिशन किंवा कोणत्या डिसीजच्या अगेन्स्ट कोणतं वॅक्सिन दिलं जातं आहे, वॅक्सिनचा टाईप काय आहे, अशा प्रकारचे डिफरंट प्रॉपर्टीज किंवा मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो केअरफुली रीड करा, यू विल गेट दॅट. अगेन वी विल स्टॉप हियर. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कधीही विचारू शकता. सो थँक्यू फॉर युअर अटेन्शन. येस, थँक्यू.